नवाब मलिक, तुमच्या घरात पाणी शिरलेलं आहे, पालिकेला आता तुम्ही या निमित्ताने दोष देणारा करून दाखवला, अशी तुम्ही खरं तर फेसबुक वरती फोटो पोस्ट करत टॅगलाईन देखील दिलेली आहे. हे खरं आहे ना, उद्धव ठाकरे महानगरपालिका प्रशासन क्लेम करते की आम्ही करून दाखवलं, ते हेच करून दाखवलंय. दरवर्षी हीच परिस्थिती मुंबईमध्ये होते. माझ्या घरात पाणी भरलं नाही, मुंबईकरांच्या घरात पाणी भरलेलं आहे ही परिस्थिती आहे. म्हणजे मेट्रोची जी कामं सुरू केलेली आहे, विशेष कर त्या साईनच्या टी जंक्शनला मिठी नदीचा जो प्रवाह आहे तो कुठेतरी अडवण्यात आलेला आहे. म्हणजे काल हे हाय टाईड लाईन जास्त नव्हती, म्हणजे पूर ग्रस्त परिस्थिती नसताना पूर सारखी परिस्थिती झाली. म्हणजे हे पवई हे ओव्हरफ्लो झालेलं नाही, नुसता पाऊस जास्त पडल्यामुळे हे मुंबई भरलेली आहे. म्हणजे ठिकठिकाणी मेट्रोची कामं हलगर्जीपणा, MMRDA आणि हे महानगरपालिका यांच्यामुळे मुंबईकर हे त्रस्त आहे, याची जबाबदारी यांचीच आहे. नुसतं क्लेम करत राहताय की करून दाखवलं, करून दाखवलंच आहे. आता मुंबईकरांना हेच दिवस बघायचा, ही परिस्थिती आहे. नवाब मलिक, पण एकूणच आपण बघितलं तर सर्वसामान्यांप्रमाणे तुम्हाला देखील याचा मोठा फटका बसलेला आहे. आता तरी प्रशासनाला जाग येईल का? आणि कारण की पालिकेचे सगळे दावे ह्या निमित्ताने सगळे फोल ठरत आहेत, साफसफाईचे दावे. नाही, असं आहे, आम्ही कितीही सूचना केली त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. या मिठी नदीच्या परिसरात पूर येणार नाही यासाठी जे उपाययोजना करायची आहे वारंवार आम्ही सूचना करतो. स्टँडिंग कमिटीमध्ये विषय गेल्यानंतर सांगताय की हा काम राज्य सरकार करेल. आता राज्य सरकार महानगरपालिका याच्यात झुलवत राहत आहे. नुसतं या परिसरामध्ये 2 वर्षामध्ये एकदा तर पूर येतच आहे. 26 जुलै नंतर 3-4 आलेला आहे. म्हणजे कुठेतरी जे दावे करताय ते कुठेतरी त्याच्यात काही अर्थ नाही. आणि या वर्षी मुंबईची जी वाट लागलेली आहे या मेट्रोची कामं, ठिकठिकाणी जे पावसाळी पाणी काढण्याचे नाले होते ते बंद करण्यात आले, पाणी अडवण्यात आला, त्यामुळे मुंबईकर हे बेहाल झालेले, हे जबाबदारी ते स्वीकारणार नाही. अगदी अगदी. मात्र आता ह्या सगळ्यानंतर आता तुम्ही काय भूमिका घेणार? भूमिका काय, आता हे सत्ताधारी सांगताय गल्ली पासून दिल्ली पर्यंत आमची सत्ता आहे, लोकांना आम्ही बुडून मारणार आहे. तर लोकशाहीमध्ये आम्हाला मतं मिळतंय हेच ते दावा करताय. म्हणजे मतं मिळतंय याचा अर्थ नाही की मुंबईकरांना किंवा या राज्यामध्ये लोकांच्या आडी अडचणी दूर करायचं नाही. मतं मिळतात त्यासाठी बेफाम आहे. आता यांच्या राजकारण निवडणुकाशिवाय काय ते बघत नाही. निवडणूक जिंकून आलो, जागा आम्हाला मिळाली, आम्हाला सगळं यश मिळते त्यासाठी आम्हाला बुडवत आहे हे दिसतंय मुंबईकरांना. बरोबर. नवाब मलिक, एकीकडे पालिका कोट्यवधींचे दावे करते, नाले सफाई झाली असं सांगते, आणि एकूणच ह्या सगळ्याच्या निमित्तानं भ्रष्टाचारच होतोय हे स्पष्ट होत आहे का? आणि त्याचबरोबर काल महापौर जसं म्हणाले की मुंबईकरांना कुठल्याच प्रकारचा त्रास सहन करावा लागलेला नाहीये, ह्या वक्तव्याला काय म्हणायचं? आता ते महापौर आहे की महापूर आहे, आता हे प्रश्न लोकांचं मनात पडलेला आहे. भ्रष्टाचार त्या हाईज नालेमध्ये पैसे खाण्याचा उद्योग काही नवा नाही. कालपर्यंत भाजपचे लोक पण दावा करत होते की मोठा भ्रष्टाचार आहे. हेच मुख्यमंत्री सांगत होते की विशेष लोक आयुक्तांच्या माध्यमातून इन्क्वायऱ्या करू. कुठे केली ते इन्क्वायऱ्या? मला वाटते कुठेतरी एकंदरीत दोघे जबाबदार असताना एकमेकावर टीका करत होते. आता हे MMRDAची जी कामं सुरू झालेली आहे त्यामुळे लोकांची अडचणी जास्त वाढलेली आहे. काल हे हायटाईड लेवल नाही होतं, कुठलेही इशारा देण्यात आला नाही की मुंबईत पाणी भरणार आहे. तरी 2 वाजता रात्री पाणी भरते. गरीब माणूस झोपडपट्ट्यांमध्ये राहणारा एकाएक पाणी आल्यानंतर कुठे जाईल, काय जाईल, कुठला ना इशारा देता ही परिस्थिती निर्माण होते. म्हणजे लोकांचा जीव धोक्यात आहे आणि यांना काही घेणं देणं नाही. बरोबर आहे. मलिक साहेब, पण आता ह्या निमित्ताने तुम्ही आणि पक्ष नेमकं काय भूमिका मांडणार? तुम्ही काय विरोधकांवरती टीका करणार? टीका असं आहे, टीका करून करून थकले. विधानसभेमध्ये बोलायचा, मोर्चे काढायचा, लोकांना जाऊन भेटायचा, पण हे यांना जागच येत नाही. आता शेवटी मुंबईकरांना निर्णय घ्यायचा आहे की यांना धडा शिकवायचा की नाही. धडा शिकवल्याशिवाय हे नीट होणार नाही. वारंवार मतं मिळाली की यांना वाटते चिंता करायचा करा, लोक काही याच्याकडे लक्ष देत नाही, ही सत्य परिस्थिती आहे. अगदी. धन्यवाद मलिक साहेब ह्या संपूर्ण चर्चेबद्दल आणि माहितीबद्दल. आपण बघतोय की नवाब मलिक यांच्या घरातही पाणी शिरलेलं आहे, सर्वसामान्यांप्रमाणेच त्यांच्या घरातही पाणी शिरलं, आणि त्यांनी त्या संदर्भातले काही छायाचित्र फेसबुकवरही अपलोड केलेली आहेत.